नमस्कार मंडळी. आजाच्या गजालीमध्ये मी तुमचं स्वागत करतोय. तुमका ना टायटल वाचून कळलाच असतला की एक आजो असतलो तो तुमका गजाल सांगतलो. बरोबरच हा. हो, आजोबा या शब्दातच ना एक वेगळी गंमत असा. त्याचा जो अनुभवाचा गाठोडा असताना तसा पूर्णपणे भरलेला असता. आणि ह्या गाठोड्याचे जे गाठी असतात ना ते आपण हळूहळू जसे सोडत जाऊ ना तशी तशी एक वेगळीच गंमत. आयुष्य म्हणजे काय असतं, त्यात रंग किती असतं हे आपणाला कळत जातं. तर आजान माका एक गजाल सांगितलेलं, एक वेगळीच गजाल होती ती, आणि तीच गजाल मी आज तुमच्यासाठी घेऊन येईल असं. तर चला मग ही गजाल बघूया. आजोबा, माका ती भाऊ मेटकराची गजाल सांगा. सगळ्याला भाऊ मटकार प्रत्येक हे मोठेपणा आपले सांगा. हा, ते का जरा मोठेपणाची हौस होती. आपण चार चौघांनी मोठं म्हणतो म्हणून हा, त्यावेळेस सांगता की एक स्मशान होता. त्या ठिकाणी आम्हाला कुठे मारून द्यायची. कोण मारून द्यायचे का 100 रुपये देऊ हा, असा कबूल होता. हा. अरे भाऊ मरे ये मरे अडे गजाली आमच्या ये. काय नाही डुकरांना सगळा बाजूस कोण टाकला रे जोळ्यान गेले. जवळ गेले खय होत रे काय नाही रे बेला हयच जा होतोय. अरे तुमका माहिती हा त्या खालच्या पबल्या गावाचा चिडू पळान गेला मरे. काय काय सांगतो खराच? होय मरे, सगळीकडे शोधल्यानी खडे गावाकत ना. खय पळून जाऊन लगीन करू नाही मा. तू काय काय रे तुझा झेंगाट चालू आहे नाही रे काय रे? नाही रे तुका का काय सांगत? अरे पण खरात तुला काय नव्हता मा. नाही रे बाबा लगीन कायला करतला घरात नाही खाऊ घालना चोगटो. त्याला म्हणा ना तर पळान गेला काय रे? तसा काय नाही रे माका तू विचारू नको. अरे ता मारान दे खैल्या परदिवशी भूत दिसला. तो उगीच रे, तो असतो वाचर टाकून आणि आपल्याच बायलेक बघान भूत मनान जगभर बोंब मारता. नाही रे भाऊ खरा अमोशेक ना मशानवाटी भूता दिसतो. ते नाही रे, भूता विता काय नसतं. वया असलं तर मी नेऊन तुमका दाखवतो. आम्ही नाही रे बाबा, कोणी सांगलो सुखातलो जीव दुखात घालू. तू हयातच आहे तू. अरे भूतभीत काय नसता रे. अरे अमवाश एक मी एकलो राहून दाखवते तुमका. पैतलाय तर होई असली तर पैत. चल जाऊनच दाखव आता, चल. पण तू जाऊन येलेला आमका कळत ना कसा बरोबर का नाही होय रे? तर. मग मी एक काम करतो, मशनात जातो आणि खुटी मारून येतो. मग दुसऱ्या दिवशी येऊन तुम्ही बघा. हा हा चला चल चला तर, चल. चल चल. मला खडे माझा नशीब पैत देऊ केलं. शिरा पडली मेल्यानं. खडा नशीब फुटला ता एका पैत दिलं. शिरा पडली मिली. आता कोण अडाकला बिडाकला अडे इल्लेला असला. सोड बेल्या, सोड. कोणी धरला? सोड सोड.
भूतात धरल्यान वाटतं असे. सोड मरे, अरे सोड सोड मरे. कोण पडे कोण धरता, बॅटरी काही शिरा पडली ती बंद पडाक लागली. सोड मरे, अरे सोड गेल्या. अरे सोड सोड, अरे सोड सोड, अरे अरे सोड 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 सोड. उठणं नाही मरे. पाणी दे पाणी. अरे तू काय पिलं त्या काय तोंडाला मार मार त्याच्या. मार. भाऊ जागो आहे मा. भियालो मला आम्ही. ये आता ये बिळासून बाहेर ये. अरे धोत्रात ना कडे. भाऊ असं आहे मा शुद्धी. अरे होय रे. हा. भाऊ काल रात्री काय झाला. अरे तुका खुटी मारून येऊक सांगलो थोडे निदाक सांग ना होता. अरे काय सांगू तुमका, काल खुटी मारलं आणि थैसरसून निघालं तेवढ्यात कोणतरी पाठसून धरला मरे. मी केद्यान तरी सोड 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 म्हणतो, पण तो सोडू करता नाही मरे. आणि मागे वळून बघते तर कोण ना. तेव्हा माका कळला थैसर भूत होता ता. आणि नंतर मी चक्कर येऊन पडलं. फुडला काय लक्षातच ना. अरे भाऊ ता भूत नव्हता. मग अरे चुकान तू तुझ्या धोत्रा कुठे मारलं आणि सांगता आपण वाढता वाढता म्हणा. अरे देवा माझ्या. नाही बाबा, आता मी परत पैसे विजे काय नाही लावतोय. मला खरे तुमचे पैसे विषय मी ना आता काय लावतोय, मी नाही लावतोय. अरे अरे भाऊ काय आला. ए भाऊ, ए पाणी मार पाणी. ए पाणी मार. भाऊने त्याच्यानंतर आश्रम धरल्या तो 8 दिवस त्यातून निदान जगलो. आणि जो भियालो तो 8 दिवसानंतर मग उठलो. तो पण काय उठाक ना. बघलात मंडळीनो, अशी ही भाऊ मेटकराची गजाल. म्हणांना आपल्याक जर जमता पेलता ताच करूचा. उगीच मोठेपणाक पैजे मारून आपल्याच पायावर गुंड मारून घेऊचं ना. भाऊ मेटकराची ही गजाल आजही आजो कसं रंगवून सांगता बघल्यात मा मंडळीनो.